So in last lecture we have started adjustment at glance. We have seen three adjustments like outstanding or unpaid expenses, then outstanding income and prepaid expenses. We will continue this. Next adjustment is write off further bad debts. See, पार्टनरशिप फायनल अकाउंट्सच्या प्रॉब्लेममध्ये ट्रायल बॅलन्सच्या नंतर खाली 4-5 ॲडजस्टमेंट दिलेले असतात. तर त्यामध्ये एखादी ॲडजस्टमेंट अशी सुद्धा असू शकते की राईट ऑफ फर्दर बॅड डेट्स. मग अशा ज्या बॅड डेट्स आहेत, फर्स्ट ऑफ ऑल त्याचा फर्स्ट इफेक्ट जो आहे हा आपण प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमध्ये देणार आहोत. त्यामध्ये ॲड टू बॅड डेट्स, ज्या एक्झिस्टिंग बॅड डेट्स आहेत तर त्यामध्ये या बॅड डेट्स ॲड करायच्या आहेत ऑन डेबिट साईड. बॅड डेट्स प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला आपण रेकॉर्ड करतो. ज्या एक्झिस्टिंग बॅड डेट्स आहेत त्यामध्ये या न्यू बॅड डेट्स आहेत या ॲड करायच्या आहेत. अँड देन डिडक्ट फ्रॉम द डेटर्स ऑन ॲसेट साईड. ॲसेट बॅलन्स शीटच्या ॲसेट साईडला जे आपण डेटर्स रेकॉर्ड करतोय तर त्या डेटर्समधून या ज्या बॅड डेट्स आहेत हे आपल्याला डिडक्ट करायचे आहेत. सो इथे हे दोन इफेक्ट पडणार आहेत राईट ऑफ फर्दर बॅड डेट्सचे. फर्स्ट बॅड डेट्समध्ये ॲड करायचं आहे अँड देन बॅलन्स शीट डेटर्समधून डिडक्ट करायचे लेस करायचे. नेक्स्ट इज डेफर्ड रेव्हेन्यू एक्सपेंडिचर. प्रॉब्लेममध्ये जर डेफर्ड रेव्हेन्यू एक्सपेंडिचर दिले असेल देन शो ऑन डेबिट साईड द अमाऊंट रिटर्न ऑफ. प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला फर्स्ट शो करायचं आहे जेवढी अमाऊंट राईट ऑफ करण्याची आहे ती राईट ऑफ करून घ्यायची आहे. Then in balance sheet, show on asset side the amount which is not written off. First of all, amount which is not written off. जी रिटर्न ऑफ न करता जी होल अमाऊंट आहे ही सगळी बॅलन्स शीटला रेकॉर्ड केली जाईल बॅलन्स शीट ॲसेट साईडला. अँड प्रॉफिट अँड लॉसमध्ये शो द डेबिट साईड द अमाऊंट रिटर्न ऑफ. जेवढी अमाऊंट राईट ऑफ केलेली आहे ही अमाऊंट प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला रेकॉर्ड होईल. Next adjustment is bills receivable discounted is dishonored. याचा प्रॉफिट अँड लॉस अकाउंटला काहीच इफेक्ट होणार नाही. सो इथे डॅश आहे. इन बॅलन्स शीट डिडक्ट फ्रॉम द बँक बॅलन्स ऑन ॲसेट साईड. बॅलन्स शीटच्या ॲसेट साईडला जे आपण बँक बॅलन्स रेकॉर्ड केलेलं आहे त्या बँक बॅलन्समधून ही जी अमाऊंट आहे ही लेस करायची आहे अँड ॲड टू डेटर्स ऑन ॲसेट साईड. आणि त्याच बॅलन्स शीटच्या ॲसेट साईडला जे आपण डेटर्स रेकॉर्ड केले आहेत त्या डेटर्समध्ये ॲड करायचे अँड बँक बॅलन्समधून ही अमाऊंट जे ही लेस करायची. सो दोन्ही इफेक्ट जे आहेत हे बॅलन्स शीटला पडणार आहेत. बिल्स रिसिवेबल डिस्काउंटेड इज डिशॉनर. नेक्स्ट ॲडजस्टमेंट इज sundry debtors include a debtor for dishonored bill and half the amount is irrecoverable. आता डेटर्समध्ये डेटर जे आहे इन्क्लूड आहे फॉर डिसऑनर्ड बिल अँड हाफ अमाऊंट इज इररिकवरेबल. बिल डिसऑनर्ड पण आहे प्लस त्यामध्ये हाफ अमाऊंट जी आहे ही इररिकवरेबल आहे. सो याचा प्रॉफिट अँड लॉस अकाउंटला काय इफेक्ट पडेल. फर्स्ट शो ऑन डेबिट साईड बाय वे ऑफ ॲडिशन टू बॅड डेट्स. फर्स्ट ऑफ ऑल प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला जे बॅड डेट्स आहेत त्यामध्ये हे ॲड करायचे अँड देन इन बॅलन्स शीट डिडक्ट बॅड डेट्स फ्रॉम डेटर्स ऑन ॲसेट साईड. अँड देन डेटर्स जे आपण रेकॉर्ड केले बॅलन्स शीट ॲसेट साईडला आपण जे डेटर्स रेकॉर्ड करतो त्यातून हे बॅड डेट्स जे आहेत हे लेस करायचे बिकॉज हाफ जे अमाऊंट आहे ही इररिकवरेबल आहे. ही बॅड डेट्स आहे रिकवर होऊ शकत नाही आहे. सो फर्स्ट इफेक्ट प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला पडणार आहे. बॅड डेट्समध्ये ॲडिशन करायचे बॅड डेट्समध्ये ॲड बॅड डेट्स करायचे अँड देन इन बॅलन्स शीट डेटर्समधून हे जे बॅड डेट्स आहेत हे लेस करायचे. नेक्स्ट पॉइंट इज bills receivable dishonored is remain to be adjust. बिल्स रिसिवेबल डिसऑनर्ड जे आहेत हे ॲडजस्ट केलेले नाही आहेत. इट रिमेन टू बी ॲडजस्ट
याचा प्रॉफिट अँड लॉसला काही इफेक्ट होणार नाहीये. याचा इफेक्ट जो आहे हा बॅलन्स शीटला पडणार आहे. सो डिडक्ट फ्रॉम बिल्स रिसिवेबल ऑन ॲसेट साईड. बॅलन्स शीटच्या ॲसेट साईडला जे आपण बिल्स रिसिवेबल रेकॉर्ड करतो त्यातून हे लेस करायचे. बिकॉज अँड ॲड इन टू डेटर. सो दोन्ही इफेक्ट जे आहेत हे बॅलन्स शीटला पडणार आहेत. बॅलन्स शीटला बिल्स रिसिवेबलमधून लेस करायचे आहेत अँड डेटर्समध्ये ॲड करायचे आहेत. सो बिल्स रिसिवेबल डिसऑनर्ड बिकॉज रिमेन ॲडजस्टेड, त्याचे ॲडजस्ट केले, सेटलमेंट झालेली नाही आहे. सो याचं दोन्ही इफेक्ट जे आहेत हे बॅलन्स शीटलाच पडणार आहेत. बिल्स रिसिवेबलमधून लेस करायचं आहे अँड डेटर्समध्ये ॲड करायचं. सो आपले जितके पॉईंट झालेत हे लक्षात आलेत का सगळ्यांच्या? Next adjustment is goods purchase remain to be recorded though included in closing stock. See, जे goods purchase केलेत, it remain to be recorded though included in closing stock. जे परचेस केलेले गुड्स आहेत हे रेकॉर्ड करायचे राहून गेलेत, सो हे क्लोजिंग स्टॉक मध्ये इन्क्लूड झालेत. याचा इफेक्ट कसा पडेल? फर्स्ट, ॲड टू परचेसेस ऑन डेबिट साइड ऑफ ट्रेडिंग अकाउंट. ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिट साईडला जे आपण परचेस रेकॉर्ड करतो, तर त्या परचेसेसमध्ये हे जे गुड्स परचेस केलेत हे फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला ॲड करायचे आहेत. अँड देन सेकंड इफेक्ट जो हा बॅलन्स शीटला पडणार आहे. बॅलन्स शीटच्या क्रेडिटर्स, लायबिलिटी साईडला क्रेडिटर्स जे आपण रेकॉर्ड करतो त्या क्रेडिटर्समध्ये हे जे गुड्स परचेस केलेत हे ॲड होतील. Next adjustment is goods sold are included in closing stock since it was not delivered. See, goods जे सेल केलेले आहेत, goods sold are included in closing stock. जे गुड्स सेल केलेत हे क्लोजिंग स्टॉकमध्ये इन्क्लूड झालेले आहेत सिन्स इट वॉज नॉट डिलिव्हर्ड. याचा इफेक्ट कुठे पडेल? फर्स्ट ऑफ ऑल प्रॉफिट अँड लॉसला, सॉरी, ट्रेडिंग अकाउंटला क्लोजिंग स्टॉक ॲट कॉस्ट टू बी रिड्यूस बाय द अमाऊंट क्रेडिट साईड ऑफ ट्रेडिंग अकाउंट. ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिट साईडला जे आपण क्लोजिंग स्टॉक जो रेकॉर्ड केलेला आहे त्यामधून ही अमाऊंट रिड्यूस केली जाईल. देन बॅलन्स शीटच्या ॲसेट साईडला जे आपण क्लोजिंग स्टॉक रेकॉर्ड करणार आहोत, क्लोजिंग स्टॉक ॲट कॉस्ट टू बी रिड्यूस ऑन ॲसेट साईड. सो बॅलन्स शीटच्या ॲसेट साईडला जे आपण क्लोजिंग स्टॉक रेकॉर्ड करतोय त्यातून लेस केली जाईल. ट्रेडिंग अकाउंटला क्लोजिंग स्टॉक ॲट कॉस्ट टू बी रिड्यूस बाय द अमाऊंट ऑन क्रेडिट साईड ऑफ ट्रेडिंग अकाउंट. क्रेडिट साईडला जेवढी ट्रेडिंग अकाउंटची अमाऊंट आहे याने तो क्लोजिंग स्टॉक जो आहे हा रिड्यूस केला जाईल. Next is sales include goods sold on sale or return basis. See, sales मध्येच जे गुड्स सेल केलेले आहेत हे इन्क्लूड झालेत किंवा रिटर्न बेसिस जे आहेत हे त्यामध्ये इन्क्लूड आहेत. सो फर्स्ट, डिडक्ट फ्रॉम द सेल्स the selling price of such goods on credit side of trading account. सो ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिट साईडला जे आपण सेल्स रेकॉर्ड करणार आहोत त्या सेल्समधून जी अमाऊंट आहे सेलिंग प्राइस लेस करायची. अँड देन ॲड टू क्लोजिंग स्टॉक ऑन क्रेडिट साईड ऑफ ट्रेडिंग अकाउंट. अँड देन ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिट साईडला जो आपण क्लोजिंग स्टॉक रेकॉर्ड करतोय त्यामध्ये ॲड करायचे. सो इथे ट्रेडिंग अकाउंटमध्ये दोन इफेक्ट पडले तिथे. फर्स्ट, सेल्समधून लेस करायचे अँड क्लोजिंग स्टॉकमध्ये ॲड करायचे. In balance sheet, deduct from the debtors on asset side. बॅलन्स शीटच्या ॲसेट साईडला जे आपण डेटर्स रेकॉर्ड केले त्या डेटर्समधून ही सेलची जेवढी अमाऊंट आहे ही लेस करायचे, जेवढे इन्क्लूड झालेत ते. Deduct from the debtors on asset side the selling price of such goods and add to closing stock on asset side. तसंच
बॅलन्स शीटला सुद्धा दोन इफेक्ट आहेत. डेटर्सला पडणारा एक इफेक्ट आणि नेक्स्ट इफेक्ट क्लोजिंग स्टॉकला. सो डेटर्समधून अमाऊंट जे ही लेस करायचे अँड ॲड इन टू क्लोजिंग स्टॉक ऑन ॲसेट साईड. नेक्स्ट ॲडजस्टमेंट, गुड्स विड्रॉन बाय द पार्टनर्स पर्सनल यूज. नॉर्मली जे गुड्स पार्टनर्स विड्रॉ करतात फॉर their पर्सनल यूज इज नोन ॲज अ ड्रॉइंग. आता याचे इफेक्ट कसे पडणार आहेत? फर्स्ट, डिडक्ट फ्रॉम द परचेसेस ऑन डेबिट साइड ऑफ ट्रेडिंग अकाउंट. ट्रेडिंग अकाउंटमध्ये जे आपण परचेस रेकॉर्ड करतोय त्या परचेसेसमधून हे जे गुड्स विड्रॉ केलेले आहेत हे डिडक्ट करायचे आहेत, लेस करायचे आहेत. अँड इन बॅलन्स शीट ॲड टू ड्रॉइंग्स ऑफ पार्टनर्स इन बॅलन्स शीट ऑन लायबिलिटी साईड. मग पार्टनर्सचे जे ड्रॉइंग्स आहेत त्या ड्रॉइंग्समध्ये हे ॲड करायचे आहेत बिकॉज विड्रॉन फॉर द पर्सनल यूज मीन्स ड्रॉइंग्स. सो हे एक्स्ट्राचं ड्रॉइंग आहे, जे एक्झिस्टिंग ड्रॉइंग असेल त्यामध्ये हे ड्रॉइंग ॲड करायचे. अँड ट्रेडिंग अकाउंटला इफेक्ट जो पडणार आहे त्यामध्ये परचेसेसमधून जेवढी अमाऊंट विड्रॉ केली आहे ती लेस करायची. नेक्स्ट ॲडजस्टमेंट इज गुड्स डिस्ट्रीब्युटेड ॲज अ फ्री सॅम्पल. सी, goods distributed as a free sample deduct from the purchases on the debit side of trading account. ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिट साईडला जे आपण परचेसेस रेकॉर्ड करतो त्यातून ती अमाऊंट लेस करायचे. शो ऑन डेबिट साइड ऑफ प्रॉफिट अँड लॉस अकाउंट ॲज अ ॲडव्हर्टाइजमेंट. सी, गुड्स डिस्ट्रीब्युटेड ॲज अ फ्री सॅम्पल. गुड्स फ्री सॅम्पलने डिस्ट्रीब्यूट का करतात? फॉर द पर्पज ऑफ ॲडव्हर्टायझिंग. सो आपण परचेसेसमधून ती अमाऊंट लेस करतोय ट्रेडिंग अकाउंटच्या अँड देन प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमध्ये डेबिट साईडला जे आपण ॲडव्हर्टाइजमेंट या हेडिंग अंडर ही अमाऊंट जे हे आपण रेकॉर्ड करणार आहोत. बॅलन्स शीट मध्ये याचा बॅलन्स शीटवर याचा काही इफेक्ट होणार नाही. नेक्स्ट इज लॉस ऑफ गुड्स बाय फायर. सी, गुड्स नॉट सिक्युअर्ड. आता गुड्स जे आहेत फायरमुळे, आग लागल्यामुळे लॉस झालेला आहे तेवढा. सो शो ऑन क्रेडिट साइड ऑफ ट्रेडिंग अकाउंट लॉस बाय फायर. हे जे गुड्स आहेत हे ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिट साईडला रेकॉर्ड करायचे द फुल अमाऊंट अँड शो ऑन डेबिट साइड ऑफ प्रॉफिट अँड लॉस अकाउंट ॲज अ लॉस बाय फायर. सो ट्रेडिंग अकाउंटला एक इफेक्ट पडेल अँड सेकंड इफेक्ट प्रॉफिट अँड लॉसला पडणार आहे. बॅलन्स शीटला याचा इफेक्ट पडणार नाही बिकॉज गुड्स आर नॉट सिक्युअर्ड. नेक्स्ट इज लॉस ऑफ गुड्स बाय फायर अँड इन्शुरन्स कंपनी ॲडमिटेड द क्लेम. आता या केसमध्ये गुड्स जे आहेत हे फायरमुळे लॉस झालेला आहे बट याचा इन्शुरन्स काढलेला आहे. सो इन्शुरन्स कंपनी ॲडमिटेड द क्लेम. So show on credit side of trading account by full value loss by goods lost by fire. So trading accountच्या क्रेडिट साईडला जेवढी फुल अमाऊंट आहे ही रेकॉर्ड करायचे. देन शो ऑन डेबिट साइड ऑफ प्रॉफिट अँड लॉस अकाउंट ओनली डिफरन्स बिटवीन द व्हॅल्यू ऑफ गुड्स डिस्ट्रॉयड अँड द क्लेम ॲडमिटेड ॲज अ लॉस बाय फायर. आता इथे जो ॲक्च्युअल लॉस झालेला आहे अँड क्लेम जितका आपण ॲडमिट केला यामधला जो डिफरन्स आहे हा प्रॉफिट अँड लॉसला रेकॉर्ड करायचा आहे. अँड इन बॅलन्स शीट शो ऑन ॲसेट साईड सेपरेटली ॲज अ इन्शुरन्स कंपनी अकाउंट ऑर इन्शुरन्स क्लेम. जितका आपण इन्शुरन्स केलेला आहे तो इन्शुरन्स बॅलन्स शीटला रेकॉर्ड होईल अंडर द हेडिंग इन्शुरन्स क्लेम ॲसेट साईडला. नेक्स्ट इज क्रेडिट परचेस ऑफ ॲसेट नॉट रेकॉर्डेड. सी, प्रॉफिट अँड लॉस किंवा ट्रेडिंगला कुठलाही इफेक्ट पडत नाही आहे इथे. डिरेक्टली बॅलन्स शीटला याचा इफेक्ट पडणार आहे. ॲड टू ॲसेट ऑन ॲसेट साईड शो ऑन लायबिलिटी ॲज अ क्रेडिटर्स फॉर द ॲसेट. सो दोन्ही इफेक्ट जे आहेत हे बॅलन्स शीटला ह्याचे पडणार आहेत. देन wages paid for installation of machinery debited to wages account.
वेजेस पेड फॉर इन्स्टॉलेशन ऑफ मशिनरी. मशिनरीचं इन्स्टॉलेशनसाठी जे वर्कर्स आहेत त्या वर्कर्सना वेजेस पे केलेत. आता ह्याचा इफेक्ट कसा पडेल? डिडक्ट फ्रॉम द वेजेस ऑन डेबिट साइड ऑफ ट्रेडिंग अकाउंट. ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिट साईडला जे आपण वेजेस रेकॉर्ड करतो त्या वेजेसमधून हे लेस करायचं. अँड ॲड टू मशिनरी ऑन ॲसेट साईड, बिकॉज मशिनरीच्या इन्स्टॉलेशनसाठी जे वर्कर्सना वेजेस पे केले. सो बॅलन्स शीटमध्ये ॲसेट साईडला मशिनरीमध्ये हे ॲड करायचं आहे. So these are the following items given in the trial balance appear once only. आता असे काही एलिमेंट्स जे आहेत हे दिलेत की जे ट्रायल बॅलन्समध्ये दिलेले असतात आणि हे फक्त दिस appear only once. सो आपण वन बाय वन हे एलिमेंट्स बघूया. फर्स्ट इज क्लोजिंग स्टॉक. वेअर टू शो? शो ऑन ॲसेट साइड इन बॅलन्स शीट. ट्रायल बॅलन्समध्ये जो क्लोजिंग स्टॉक दिलेला असतो हा कुठे रेकॉर्ड केला जाईल? क्लोजिंग स्टॉक हा बॅलन्स शीट ॲसेट साइडला रेकॉर्ड केला जाईल. जर ट्रायल बॅलन्समध्ये आउटस्टँडिंग एक्सपेन्सेस दिले असतील, इट्स शोन ऑन लायबिलिटी साइड ऑफ बॅलन्स शीट. आउटस्टँडिंग एक्सपेन्सेसची डिरेक्टली अमाऊंट तुम्हाला कॅल्क्युलेट करून ट्रायल बॅलन्सला दिली असेल तर ती डिरेक्टली बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साइडला रेकॉर्ड होईल. देन आउटस्टँडिंग इन्कम, it is shown on asset side in balance sheet. Then expenses paid in advance. आता काही एक्सपेन्सेस जे ॲडव्हान्स मध्ये पे केले असतील तर ते लोन्स अँड ॲडव्हान्सेस हेडिंग अंडर बॅलन्स शीटच्या ॲसेट साइडला रेकॉर्ड होतील. देन इन्कम रिसिव्ह इन ॲडव्हान्स. जे इन्कम आहे it is received in advance, so it is shown on liability side of balance sheet. Then depreciation. Directly जर हे ट्रायल बॅलन्समध्ये डेप्रिसिएशन कॅल्क्युलेट करून दिलं असेल तर हे इट इज शोन ऑन डेबिट साइड ऑफ प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. देन प्रोव्हिजन फॉर डेप्रिसिएशन. ट्रायल बॅलन्समध्ये प्रोव्हिजन फॉर डेप्रिसिएशन दिलं असेल देन डिडक्ट फ्रॉम ॲसेट इन बॅलन्स शीट ऑन ॲसेट साइड. सो इथे बॅलन्स शीटमध्ये ती कन्सर्न जे ॲसेट आहे त्या ॲसेटमधून हे डिडक्ट करायचं आहे. पण हे याचे एकच इफेक्ट पडतात, पण हे केव्हा होईल? जेव्हा हे सगळे जे एलिमेंट्स आहेत हे ट्रायल बॅलन्समध्ये दिले असतील तर त्यांचे असे इफेक्ट्स इथे पडणार आहेत.